खूप जणांची रिक्वेस्ट आली होती की वालाचं बिरडं दाखवा। ह्याच विनंतीचा मान ठेवून आज आपण वालाचं बिरडं करणार आहोत, म्हणजेच कडव्यांची उसळ करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर कडव्यांच्या उसळीसाठी म्हणजे वालाच्या बिरड्यांसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। वालाचं बिरडं किंवा कडव्यांच्या उसळीसाठी लागणार आहेत आपल्याला वाल। हे वाल आपल्याला एक दिवस पाण्यात भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर चाळणीत ठेवून किंवा फडक्यात बांधून ह्यांना छान असे मोड काढून घ्यायचे आहेत। आपल्याकडे 3 कप मोड आलेले वाल किंवा कडवे आहेत, 3 मोठे चमचे तिखट, पाव चमचा हळद, 7 ते 8 लसूण पाकळ्या, पाव चमचा हिंग, 2 ते 3 मोठे चमचे तेल, थोडीशी कोथिंबीर, 1.5 मोठा चमचा गूळ, 1 मोठा चमचा चिंच आणि चवीनुसार मीठ। वालाच्या बिरड्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे, तर त्या वाटणाचं साहित्य आता आपण पाहून घेऊया। यासाठी लागणार आहे आपल्याला 1 मध्यम आकाराचा कांदा, पाऊण कप सुकं खोबरं इथे मी घेतलंय, तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता, 2 मोठे चमचे तेल, 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप, 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, 2 लवंगा, 1 छोटासा दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा। गॅसवर आपण कढई ठेवली आहे, गॅसची फ्लेम आपली मीडियम फ्लेमवर आहे। आता या कढईत आपण 2 चमचे तेल गरम करून घेऊया। तेल आपलं छान गरम झालंय, आता ह्याच्यात आपण ठेचलेला लसूण घालून घेऊया। लसूण जरासं मस्त परतून घेऊया। आता ह्याच्यातच आपण हिंग घालायचं आहे। हिंग लसणीची फोडणी मस्त झाली आहे, आता ह्याच्यात आपण कडवे घालून घेऊया। गॅसची फ्लेम आता मी लो करतेय। ह्याच्यात आपण हळद घालायची आहे आणि तिखट। आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर करतोय आणि हे छान असं परतून घ्यायचे। लसूण हिंगाची मस्त फोडणी बसलेली आहे, हे छान असं 1-1.5 मिनिट परतून घेऊया। हे परतत असताना बाजूला पाणी गरम करत ठेवायचे। ह्याच्यात जे पाणी आपण घालणार आहोत ते गरम पाणी घालायचं आहे। अंदाजे 1 ते 1.5 कप आपण पाणी घातले। आता गॅसची फ्लेम आपण बारीक करणार आहोत आणि या कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि त्या ताटलीत आपण पाणी घालून ठेवणार आहोत। आता हे वाल किंवा कडवे आपण बारीक गॅसवर 15 ते 20 मिनिटं शिजत ठेवायचे आहेत। कडवे शिजत ठेवून आता 20 मिनिटं झालेली आहेत, आपण आता हे झाकण काढून पाहूया। आता हे कडवे आपण शिजलेत की नाही पाहून घेऊया। थोडेसे असे कडवे घेऊन त्याचा एक दाणा असा आपण दाबून बघूया। हा बघा, छान शिजलेत आता कडवे आपले। आता ह्याच्यात आपण मीठ वगैरे सगळं घालून घेऊया। हे आपण कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण जे केलंय ते मी पाणी न घालता छान असं वाटून घेतलेलं आहे। आता हे वाटण आपण थोडं थोडं करत उसळीत घालून घेऊया। ह्या वाटणातलं मी निम्म वाटण घालते आता। आपण जे वाटण केलंय त्यातलं मी अधिकच वापरलेलं आहे। तुम्हाला उसळ ज्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही वाटण कमी किंवा जास्त करू शकता। हे वाटण शिल्लक राहिलं तरी इतर उसळीला तुम्ही वापरू शकता, जसं काळे वाटाण्याची उसळ किंवा मग चिकन मटणच्या रश्श्यासाठीही हे वाटण वापरता येतं। ह्याच्यातच घालायची आपण चिंच, गूळ, आणि मीठ।
हे सगळं छान मिक्स करून घेऊया आता आपण. बिरडं करताना किंवा कडव्यांची उसळ करताना मीठ हे कडवे किंवा वाल शिजल्यावरच घालायचं आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. पाणी मी गरम पाणी घालतेय. गॅसची फ्लेम मी मीडियमवर केलेली आहे. तुम्हाला जितका उसळीला रस्सा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालून घ्या. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता झाकण ठेवून आपण 7 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर ही उसळ किंवा वालाचं बिरडं शिजू द्यायचंय. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. हा, आपलं वालाचं बिरडं तयार आहे. आपण केलेलं हे वालाचं बिरडं म्हणजेच कडव्यांची उसळ चवीला मस्त झालेली आहे. तेव्हा तुम्ही नक्की करून पहा. अजून कोणती उसळ तुम्हाला पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. आपण तीही नक्की करूया. धन्यवाद.